आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यात गुरुवारी सायंकाळी अचानक झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं ग्रामीण भागाला झोडपून काढलाय. सकाळपासून जाणवणाऱ्या प्रचंड उष्म्यानंतर सायंकाळी बर्फा का रे? इथे शेतकरी अहवाल दिला आहे. गारपीट झालेला आहे. हे बघा गारा पडत आहेत. गारपीट, आंब्याचं पूर्णपणे नुकसान. हे गारपीट झालेलं आहे कोकणामध्ये. शेतकरी अहवाल दिला. आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी मोठं पॅकेज द्यावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. बर्फा का रे? इथे शेतकरी अहवाल दिला आहे. गारपीट झालेला आहे. हे बघा गारा पडत आहेत. गारपीट, आंब्याचं पूर्णपणे नुकसान. हे गारपीट झालेलं आहे कोकणामध्ये. शेतकरी अहवाल दिला. आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी मोठं पॅकेज द्यावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.